या सेशनमध्ये आपण थोडे न्यूमेरिकल ऑपरेशन्स परफॉर्म करणार आहोत. म्हणजे जे काही आपण टेक्स्ट कॉलमवरती जे ऑपरेशन्स करतो, त्याच प्रकारचे आपण नंबर फॉर्मॅटचे जे डेटा असतात किंवा न्यूमेरिकल डेटा टाईप जे म्हणतो आपण, ते जे असतात त्याच्यावर कोणते कोणते ऑपरेशन्स करू शकतो, न्यूमेरिकल मॅथमॅटिकल ऑपरेशन्स कोणते करू शकतो ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण आता हे प्रोडक्ट लुकअप हे टेबल आहे, त्याच्यावर जाऊ शकतो. आता आपण इथे जर बघितलं की एक ट्रान्सफॉर्म आणि ऍड मेनूमध्ये ऍड कॉलममध्ये इथे ऑप्शन्स असतात. एक फ्रॉम नंबर, म्हणजे इथे नंबरचं एक ऑपरेशन असतं. इथे जे काय आहे म्हणजे आता स्टँडर्ड ऍड, मल्टिप्लाय, सबट्रॅक्ट, डिवाइड, मॉड्युलर, पर्सेंटेज वगैरे हे कॅल्क्युलेट करू शकतो. काही सायंटिफिक ऑपरेशन्स आहे जिथे की पॉवर आहे, स्क्वेअर रूट, एक्सपोनंट, लॉगॅरिथम. खूप रेअरली यूज होतात हे थोडे सायंटिफिक ऑपरेशन्स. टिग्रोमेट्रिक वगैरे, साइन कॉस टॅन थिटा. ज्यांनी इंजिनिअरिंग केलंय त्यांना चांगली माहिती आहे की साइन कॉस थिटा किंवा असेल, किंवा ज्यांनी 11वी 12वी सायन्स केलेलं आहे त्यांना पण माहिती असेल. तर त्यासाठी हे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन असतात, राउंडिंग असतात. काही नंबर आपण डेसिमल नंबर आहे जे ते 2 डेसिमल पॉईंट पर्यंत राऊंड करू शकतो, किंवा 1 डेसिमल पॉईंट पर्यंत ते करू शकतो. इन्फॉर्मेशन इज ऑड, इज इवन, साईन असे चेक करू शकतो आपण. तर हे झाले इथे ऍड कॉलम मध्ये. सेम मेनू ऑप्शन्स इथे ट्रान्सफॉर्म मेनू मध्ये असेल. आता फरक तुम्हाला कळाला असेल ट्रान्सफॉर्म मध्ये आणि ऍड कॉलम मध्ये. ट्रान्सफॉर्म मध्ये एक्झिस्टिंग कॉलम मॉडिफाय होतो, ऍड कॉलम मध्ये नवीन कॉलम क्रिएट होतो आणि तिथे ते ऑपरेशन्स होऊन हे ऑप्शन्स येतात. आणि जर इथे या ट्रान्सफॉर्मच्या याच्यात गेलो आणि इथे स्टॅटिस्टिक बघितलं, तर आता सम, मिनिमम, मॅक्सिमम, मीडियन, ॲव्हरेज, स्टँडर्ड डेविएशन, काउंट व्हॅल्यूज. आता हे जर तुम्ही बघितलं, आपण हे व्ह्यूच्या याच्यात कॉलम प्रोफाईल जे केलं होतं आपण त्याच्यात पण दिसत होतं. म्हणजे तुम्हाला मी जर हे सांगितलं की इथं किती एम टी ए, मिनिमम किती, मॅक्सिमम किती, जवळपास हे सेम ऑपरेशन्स इथं आपण हे परफॉर्म करू शकतो ट्रान्सफॉर्म मेनूमध्ये. किंवा जिथे आपण बघितलं की प्रोडक्ट प्राइस. तर आता इथं मला हे करायचंय, काय करायचं की इथे मला काही सम काढायची. सम आता आता तुम्ही बघितलं की याच्यात पूर्ण ह्या रोची जर सम केली तर आपल्याला काय करणार आहे. तर हे जे आहे ते याचं सिंगल रो येणार, म्हणजे एकच व्हॅल्यू येणार. म्हणजे जर सम टोटल केली याची तर, किंवा याच्याचं ॲव्हरेज जरी काढलं तर याचे सिंगल येणार. तर आता मी याला म्हटलं की मला याच्यातली ॲव्हरेज प्रोडक्ट प्राइस काय आहे ते बघायचं. तर इथे जर गेलो मी आणि मी म्हटलं की मला ॲव्हरेज सांगायचं, तर त्याचं काय आहे, 714 ही जी आहे ती व्हॅल्यू येणार. परंतु आपला जो काय टेबल आहे तो दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला परत हे मागे जावं लागेल इथे, आणि त्यानंतर मग आपण हे ऑपरेशन्स बाकीचे परफॉर्म करू शकतो. आता हे झालं प्रोडक्ट प्राइस मध्ये. बाकीचे बरेचसे ऑपरेशन्स असतात जे आपण करू शकतो. आता इथं तुम्हाला मी सांगितलं की याचं मला डेसिमल पॉईंट आहे इथे. तर याचा फॉर्मॅट मी चेंज केला. इथे मी इथे सपोज मी याचा डेसिमल इथे सपोज मी याचा चेंज केला, डेसिमल नंबर केलं. तर आता इथं ह्या व्हॅल्यू अशा डेसिमल पॉईंटमध्ये येते. आणि याला मग मी राऊंड अप करू शकतो. ते कसं करणार, तर इथं राऊंडिंग अप असतं, राऊंड अप, राऊंड डाऊन किंवा राऊंड. तर असं केलं किती प्लेसेस करायचे मला, तर ओके 2 प्लेसेसला मला राऊंड अप करायचे. तर हे करू शकतो. जर तसं झालं तर तुम्ही बघू शकता की 2 2 डेसिमल पॉईंटला राऊंड झाली. आता मी परत जातो आणि हे बाकीचे दुसरे ऑप्शन्स आहे राऊंड अप. आता राऊंड अप जर म्हटलं की, आता हे राऊंड अप म्हणजे काय होतं ना की एक्झिस्टिंग नंबर असेल, आता इथं 13.08, तर पॉईंट थोडेफार कन्सिडर करून तर पुढचा नंबर राऊंड अप करणारा, म्हणजे 13चा 14 होऊ शकतो, 12चा 13 होऊ शकतो. तर आता इथं आपण बघू शकतो. हे बघा, आता पहिला जो रो आहे तो 13 पॉईंट काहीतरी होता, तो 14 झाला. हा दुसरा होता 12 पॉईंट काहीतरी, तो 13 झालेला. तर आता मी परत अजून ओरिजिनल स्टेपला जातो आणि राऊंड डाऊन जर केलं तर ते कमी होतील, किंवा आहे तेच राहतील. म्हणजे 13 पॉईंट काहीतरी, तर ते पुढच्या नंबरला जाणार नाही. 12 पॉईंट वाले पुढच्या नंबरला जाणार नाही, आहे तिथेच राहतील. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. नॉर्मल राऊंड पण, राऊंड डाऊन जे आहे ते, आता इथे मी ही स्टेप आहे ती पूर्ण परत काढतोय आणि याला मी परत आता इथे राऊंड करतो, जेणेकरून त्याचं 2 प्लेसेसनी मला ठेवायचं आहे. तर मी इथे हे असं
करतो. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. आता याच्यात मला थोडंफार अजून मॅथेमॅटिकल ऑपरेशन्स करायचे असेल, तर आता इथं मिनिमम, मॅक्सिमम वगैरे आहे, ते काउंट वगैरे देतंय. स्टँडर्ड डेव्हिएशन, काउंट, डिस्टिंक्ट व्हॅल्यू किती आहे त्या. त्याच्यानंतर स्टँडर्ड जे आपले मॅथेमॅटिकल ऑपरेशन आहे. सपोज मला आता इथं प्रोडक्ट प्राइस आहे. तर प्रोडक्ट प्राइसमध्ये मला एक नवीन कॉलम करायचं आहे, की डिस्काउंटेड प्राइस काढायची. तर डिस्काउंटेड प्राइस काढण्यासाठी मी एक नवीन कॉलम क्रिएट करतो आणि ते स्टँडर्डमध्ये जातो आणि मी याला मल्टिप्लाय करतो. सपोज मला एखाद्या 0.9 ह्या व्हॅल्यूनी मला मल्टिप्लाय करायचंय. म्हणजे की मला जवळपास 10% डिस्काउंट द्यायचंय त्याला. तर मी ओके केलं. तर एक नवीन इथे डिस्काउंटेड प्राइस आली. मग याला आपण नाव देऊ शकतो डिस्काउंटेड प्राइस. आता एक गोष्ट लक्षात घेण्यासाठी की आता याचा डेटा टाईप बघितला तुम्ही, तर याचा फिक्स डेसिमल नंबर आलेला. कारण काय आलं की आपण हा एक्झिस्टिंग प्रोडक्ट प्राइस जी व्हॅल्यू होती त्याची तोच डेटा टाईप इथे इनहेरिट झालेला आहे आणि त्याच्यामुळे इथे फिक्स डेसिमल नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. आता इथे बघू शकता स्क्वेअर रूट, एक्सपोनंट, लॉगॅरिथम, फॅक्टोरियल, बरेचसे मॅथेमॅटिकल ऑपरेशन्स आहेत. आता होतं काय ना की जेव्हा आपण हे सायंटिफिक ऑपरेशन्स यूज करतो, की जसं की मॅथेमॅटिकल म्हणजे इथे प्रोडक्ट कॉस्टमध्ये आता एक फरक तुम्हाला लक्षात घेण्यासारखा आहे की ट्रान्सफॉर्म आणि ऍड कॉलम मध्ये इथे स्टॅटिस्टिक हे ट्रान्सफॉर्म मेनूमध्ये एनेबल्ड आहे, परंतु ऍड कॉलम मध्ये ते डिसेबल्ड आहे. कारण काय होतं ना की हे जे ऑपरेशन्स आहे, हे सर्व ऑपरेशन्स ट्रान्सफॉर्म मेनू स्टॅटिस्टिक मधले हे सम, मिनिमम, मॅक्सिमम आहे. हा या याची आता याच्यात मला काय होणार, एकच रो येणार आहे. मग नवीन कॉलम आपण याच्यात ऍड नाही करू शकत. म्हणजे आता याचा जर ऍड न्यू कॉलम म्हटलं आणि मी सांगितलं की मला सम द्या, तर हे असतात हजारो रेकॉर्ड्स. तर नवीन कॉलम ऍड करायला गेलो तर त्याच्यात ती सम बसणार नाही, म्हणजे व्यवस्थित नाही येते. त्यासाठी हे ऍड कॉलम आपण करू शकत नाही ह्या ऑपरेशनसाठी. त्यासाठी आपल्याला हे ट्रान्सफॉर्मर्स यूज करायचं असतं. परंतु इथे पण हे आपण यूज करू शकतो. परंतु यांनी काय होतं ना, आता तुम्ही बघितलं की आता मी इथे सांगितलं की मला याच्यातले मिनिमम किती आहे ते काढायचे, तर ही व्हॅल्यू येते. मग हे काय होतं ना, आपलं पूर्ण टेबल गायब होतो आणि फक्त तेवढीच व्हॅल्यू येते. हे फक्त आपल्याला अंडरस्टँडिंगसाठी बघण्यासाठी हे यूज करू शकतो. हे जे ऑपरेशन्स आहे मिनिमम, मॅक्सिमम, आपण ते व्हिज्युअलायझेशनच्या याच्यात यूज करू शकतो किंवा डेटा व्ह्यू मध्ये आपण जे करतो तिथे नवीन कॉलम आपण ऍड करू शकतो, नवीन ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. त्या पद्धतीने आपण तिकडे ऑपरेशन्स करू शकतो. तर त्यामुळे आपण हे ट्रान्सफॉर्म आणि ऍड कॉलम हे दोन महत्वाचे आहे, ते आपण यूज करू शकतो. आणि त्यानंतर आपलं आता हे मॅथेमॅटिकल ऑपरेशन झाले आहे. तुम्ही स्वतःहून काही ट्राय करा. म्हणजे तुम्हाला ऍक्च्युली ट्राय केलं तर थोडेफार प्रश्न पडतील आणि किंवा काही प्रॉब्लेम येतील, काही एरर येतील, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता आपल्याला सर्व हे झालेलं आहे, याला क्लोज आणि अप्लाय म्हणायचे. आतापर्यंत आपण हा ऍडव्हेंचर वर्क्सचा प्रोजेक्टचा जो आहे तो बरेचसे ऑपरेशन्स केलेले आहे आणि अप्लाय चेंजेस म्हणायचे इथे. तर त्यासाठी तुम्हाला इथे दिसेल की आपले जे सर्व सर्व टेबल जे आहे ते इथं आलेले आहे. म्हणजे 3-4 टेबल जेवढे आले आहे तेवढे आलेले आहे. आता याच्यात फक्त जे बाकीचे आपण एसक्यूएल सर्व्हरला जे कनेक्ट केलेले आहे ते इथे नाहीये, कारण की आपण ते इथे एनेबल लोड केलेले नव्हते. त्याचं प्रॉपर्टीमध्ये आपण अनचेक केलं होतं ते ऑप्शन. त्यामुळे ते इथं दिसत नाही. तर अशा पद्धतीने आपले हे एक जवळपास 5 टेबल आतापर्यंत रिलेशनशिप व्ह्यू मध्ये आहे, ते आपण पुढे जॉईन करणार आहोत प्रॅक्टिकली, जेणेकरून आपल्याला अजून व्हिज्युअलायझेशन्स वगैरे करण्यासाठी युजफुल असतील.